Hello students, this is Rahul Bhosle. Welcome to my YouTube channel English for Marathi medium students. Today we are going to solve margin question of an encounter of a special kind. So let's start. First question, what was the profession of the writer's father? लेखकाच्या वडिलाचा प्रोफेशन काय होतं, व्यवसाय काय होता? So answer is, writer's father was a medical professional working for a private company. लेखकाचे वडील एक वैद्यकीय क्षेत्रात एका प्रायव्हेट कंपनीसाठी काम करायचे. सेकंड क्वेश्चन, डिस्क्राइब द कॅम्पस वेअर द रायटर्स फॅमिली लिव्ड. ज्या कॅम्पसमध्ये लेखकाची फॅमिली राहत होती ते कॅम्पस आपल्याला डिस्क्राईब करायचे ते कसं आहे म्हणून. तर आपण लेसन शिकत असताना बघितलं की तिथं खूप मोठं कॅम्पस होतं, ग्रीन ग्रास होती, वेगवेगळे प्रकारचे बर्ड्स होते, मोठे ट्रीज होते, ऑल द थिंग्स आर देअर. सो हेच आपल्याला आन्सरमध्ये लिहायचं आहे. ओके, सो लेट्स स्टार्ट. The campus where the writer's family lived was very large. The officers of the company were housed in individual bungalows inside a large campus. Writer's house was in a corner of the campus. The officers' club was adjacent to the boundary wall of writer's gardens. The compound was luxurious with green grass, colorful flowers, and a host of tall and majestic trees. Seasonal vegetables were planted in the kitchen garden. Right? There were also big trees, so a lot of birds and squirrels used to come there. Group of langurs had even made their den in an ashwatha tree. Question number 3. How did the family relax after lunch? दुपारच्या जेवणानंतर फॅमिली कसं आराम करू लागली? So answer is, after a hearty lunch, writer's parents and younger sister lay down for an afternoon nap. And writer settled down with a story book. त्याच्या आई वडील आणि त्याच्या बहिणी झोपले होते, पडले होते दुपारची डुलकी घ्यायला, आणि रायटर काय करत होता? तो स्टोरी बुक वाचत होता. राईट. क्वेश्चन नंबर 4. व्हॉट विक्ड कस्टम इज प्रॅक्टिस्ड बाय ॲनिमल हू लिव्ह इन ग्रुप्स. समूहात राहणारे प्राणी कोणती दुष्ट प्रथा पाळतात? सो आन्सर इज, ॲनिमल हू लिव्ह इन ग्रुप usually dominant male does not allow another male baby or adult to survive within its group. आपण लेसन शिकत असताना बघितलं की जे प्राणी ग्रुपमध्ये राहतात ते जनरली जो मोरक्या असतो, ग्रुपचा लीडर असतो, तो मेल बेबीला किंवा मेल अडल्टला ग्रुपमध्ये राहू देत नाही. ओके, सो क्वेश्चन नंबर 5. व्हॉट अटेम्प्ट्स हेल्प द बेबी लंगूर टू रिवाइव्ह. बाळ लंगूरला पुनर्जीवित करण्यासाठी कोणत्या प्रयत्नांनी मदत केली? सो आन्सर इज, रायटर्स फादर प्रोव्हाइडेड फर्स्ट एड टू क्लीन द वुंड्स अँड स्टॉप द ब्लिडिंग. लेखकाच्या वडिलांनी फर्स्ट एड दिलं, कशासाठी? जखमा पुसण्यासाठी आणि रक्त थांबण्यासाठी. द रायटर स्प्रिंकल्ड वॉटर ऑन द बेबी लंगूर्स माउथ अँड ही रिगेन्ड कॉन्शियसनेस. आणि रायटरनी काय केलं? परत त्याच्या तोंडावर पाणी शिंपडलं आणि त्याच्यामुळे तो शुद्धीवर आला. आणि इव्हेंच्युअली आणि शेवटी रायटर ऑफर्ड हिम अ पील्ड बनाना. आणि शेवटी लेखकाने त्याला एक सोलून दिलेलं केळ ऑफर केलं खायला. ओके, सो आय थिंक दीज एफर्ट्स हेल्प द बेबी लंगूर टू रिवाइव्ह. या सगळ्या प्रयत्नामुळे तो पुनर्जीवित झाला. क्वेश्चन नंबर 6. वेन डिड बेबी लंगूर फायनली फाइंड कम्फर्ट. कधी कम्फर्ट मिळाला बेबी लंगूरला, असा क्वेश्चन आहे. सो आन्सर इज, when the baby langur's mother cuddled him tightly in her bosom, then he found comfort. ज्यावेळेस त्या बेबी लंगूरच्या आईने त्याला मिठीत घेतलं त्यावेळेस त्याला कम्फर्ट मिळाला, आराम मिळाला. क्वेश्चन नंबर 7. व्हॉट ट्रूथ अबाउट ॲनिमल ह्युमन रिलेशनशिप डिड दिस इन्सिडंट रिव्हील टू द नरेटर. या घटनेने प्राण्यांच्या मानवी नातेसंबंधातील कोणते सत्य लेखकाला प्रकट केले, असं क्वेश्चन आहे. काय कळालं लेखकाला, काय प्रकट झालं? So answer is, this incident made the narrator realize that interspecies communication and mutual trust is indeed a reality. लेखकाला उलगड झालं की इंटरस्पेसीज कम्युनिकेशन म्हणजे आंतरप्रजातीय संबंध आणि म्युच्युअल ट्रस्ट म्हणजे एकमेकाविषयी विश्वास ह्या खरंच सत्य गोष्टी आहेत, हे लेखकाला रिअलाइज झालं. क्वेश्चन नंबर 8. What did the mother seem to convey to the narrator. आई लेखकाला काय सांगते असे वाटते, असा क्वेश्चन आहे. ज्यावेळेस हे लेसन तुम्ही पूर्ण बघितला त्यावेळेस तुम्हाला काय वाटते की ती मदर लंगूर जी आहे ती लेखकाला काय सांगू इच्छित होती? सो आन्सर इज,
इट सीम्स दॅट द मदर लंगूर वॉन्ट्स टू टेल द नरेटर, असं वाटतं की असं सांगू इच्छिते दॅट फूड वॉज नॉट द ओनली मीन्स ऑफ कम्युनिकेशन बिटवीन मॅन अँड ॲनिमल. फक्त अन्न हेच एक माध्यम नाही असू शकत प्राणी आणि माणसामध्ये संबंध ठेवण्याचं, तर बट दॅट देअर वर अदर मीन्स ऑफ एस्टॅब्लिशिंग अ बॉन्ड थ्रू ट्रस्ट, कंपॅशन अँड म्युच्युअल अंडरस्टँडिंग. दुसरेही माध्यम आहेत जसं की विश्वास, एकमेकांविषयी विश्वास, कंपॅशन म्हणजे करुणा, दया, आणि म्युच्युअल अंडरस्टँडिंग म्हणजे एकमेकांना समजून घेण्याची वृत्ती. हे सुद्धा एक माध्यम आहेत माणूस आणि प्राणी यांच्या संबंध ठेवण्यामधले. सो असं सांगू इच्छिते, असं वाटतं. ओके, सो स्टुडंट्स, दिस इज ऑल अबाउट मार्जिन क्वेश्चन ऑफ एन एन्काउंटर ऑफ अ स्पेशल काइंड. And finally, I would like to request you, please subscribe my channel and press the bell icon to get notification of all upcoming videos. Thank you so much for watching.